काल बेळगाव येथे कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई व कर्नाटक राज्याचे गृहमंत्री आरागा ज्ञानेंद्र यांची आम्ही काल भेट घेतली. बंगळुरूमध्ये झालेली घटना ही निषेधार्ह असून त्याच्या मागं असणारी संघटना, त्या संघटनेचे कार्यकर्ते रणधीरा पडे अशी संघटना, याच्यावरती कठोर कारवाई करावी, कायमस्वरूपी बंदी घालावी, या घटनेमागचा असणारा मास्टर माइंड शोधावा आणि या संघटनेला असणारा फायनान्स जे कोणी करत असेल त्याच्या मुळापर्यंत जाऊन या संघटनेवरती आर्थिक नाकाबंदी करून कायमस्वरूपी बंदी घालावी अशा प्रकारे आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि मागणी केली. कुठंतरी विकृत या लोकांमुळे संपूर्ण हिंदुस्थानचे दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना करण्याचा धाडस या विकृत लोकांनी केलेलं आहे. त्यांना कडक कारवाई करून देशासमोर एक आदर्श ठेवावा की कुठल्याही महापुरुषाची, राष्ट्रपुरुषाची जर अशी विटंबना होत असेल तर त्याच्यावरती अशा पद्धतीनं कारवाई केली जाईल अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलं. तिथं असणारे गृहमंत्री यांनी आम्हाला सांगितलं की 7 जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि 5 जणांची अजून नावं निष्पन्न झालेली आहेत. त्यांना 2 ते 3 दिवसाच्या त्यांना अटक करेल आणि त्यांच्यावरती सगळ्यात कडक जेवढे चार्जेस ठेवता येईल त्या चार्जेस ठेवून त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राच्या चौकटीमध्ये नाहीत तर ते संपूर्ण देशावरती, देशाचे चक्रवर्ती सम्राट आहेत अशा प्रकारे त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि ते आपल्या सगळ्यांसाठी हे दैवत आहेत. राणी चन्नम्मादेवी यांनी तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुपुत्रांना औरंगजेबापासून एक संरक्षण त्या ठिकाणी त्यांनी दिलं होतं. असं कर्नाटक आणि महाराष्ट्राचं नातं आहे आणि 100% या संघटनेवरती आणि या कार्यकर्त्यांवरती आम्ही कारवाई करू अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.